मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. सातारा जिल्ह्यातील गावदरे येथील ग्रामदैवत आईश्री जननी देवी मातेच्या वार्षिक पूजन सोहळ्यास खासदार श्रीकांत शिंदे यांना उपस्थित राहण्याचा योग आलाय. यावेळी देवी मातेची विधिवत पूजा करून सर्व ग्रामस्थांच्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद नांदो अशी मनोभावे प्रार्थना केली आहे. या पावन सोहळ्यानिमित्त आपल्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीत समाज प्रबोधन करणारे प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या प्रभावी कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांच्या विचार प्रवर्तक आणि विनोदी शैलीतील कीर्तनाला उपस्थित राहून अध्यात्म, संस्कार आणि समाज जागृतीचा सुंदर संगम अनुभवता आलाय. यावेळी गावातील ज्येष्ठ मंडळी, ग्रामस्थ आणि तरुणांशी मनमोकळा संवाद साधला. ब्युरो रिपोर्ट, टिटवाळा न्यूज, टिटवाळा. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.